चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे मंडळी. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर माझ्या चॅनलबद्दल मी थोडक्यात सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत महाराष्ट्र राज्याबाहेरचे. जसे की मी आता महाराष्ट्रात राहते, तर महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील होत आहेत माझ्या चॅनलला. तर एकदा जॉईन व्हा, पहा आवडतात का व्हिडिओ नाही ते, आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते. हाय समर्थ. समर्थ समर्थ तुझ्या चॅनल त्या रेलवाल्या चॅनलमधून ये रे, तू त्या चॅनलमधून ये. यह चिकन ये की चिकन खायला. हो हो, येते चिकन खायला. आज शनिवार आहे माझा. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सागर दादा काळवा खाताय की नाही? सागर दादा कालवा वगैरे खाताय की नाही? हाय समर्थ. सागर दादा म्हणते लाईक केलं, धन्यवाद सागर दादा, थँक्यू सो मच. तुमचं फर्स्ट लाईक की सेकंड लाईक, थँक्यू. परी परी गॅस पण कर. सागर दादा म्हणतायत लाईक केलं, थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. चिकडूचू. सागर दादा म्हणतायत फर्स्ट लाईक, थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. समर्थ दादा म्हणतोय भाई सबसे पहले लाइक मैंने किया था, इधर तो एक ही लाइक दिख रहा है मुझे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. नीलमताई नमस्कार, हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. नीलमताई म्हणतात जेवण करून झालं का? बनवून तर झालंय नीलमताई, पण अजून जेवले काय नाहीये. मिस्टर आले की महाराज महाराज मेरे दोस्त कर रहा है, म्हणजे दोस्त कर रहा है मतलब क्या है बाई? नीलमताई तुम्ही जेवलात का? मंडळी लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅपही करा. नीलमताई म्हणते ओके ओके ताई, आरामात जेवण कर. हा नीलमताई, वाजतात 3 वाजतात जेवण करेपर्यंत. नीलमताई म्हणते नाही अजून थोडा वेळ आहे. ओके, तुमचं काम आटपलं की तुम्ही जेवणार. नीलमताई समर्थ प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ म्हणतात महाराज सबसे लाईक मैंने किया था. इथं मला आता 3 लाईक दिसत आहेत, थँक्यू सो मच सर्वांना. शंकर रसकर म्हणते मला. शंकर दादा नमस्कार, कुठून बोलताय तुम्ही? शंकर दादा कुठून बोलताय तुम्ही? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. विकीजी ताई जय शिवराय, नमस्कार विकी भाई दादा. विकी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय? आणि विकी दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. नीलमताई म्हणताय ताई आज काय बनवलं जेवायला? नीलमताई आज मसूर बनवली आहे, अख्खा मसूर, आणि राईस आणि भाजी. सागर दादा म्हणते ये जेवायला. होय सागर दादा नक्की येतोय. म्हणजे लवकरात लवकर लाईक करा. 6, 7, 8, 9, 10 ला पटकन लाईक करा. शंकर दादा मी पाहते तुमचा चॅनल अहिल्यानगर. ओके शंकर दादा, थँक्यू सो मच. शंकर दादा माझं लाईव्ह पाहत आहे, थँक्यू सो मच. विकी दादा म्हणतायत परभणीवरून. विकी दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जवाहर दादा हो,
जवाहर दादा, हो झालंय आमचं. लवकरात लवकर कमेंट करा आणि चॅनलला डबल टॅप करा. समर्थ म्हणते दीदी ब्ल्यू कर की. ब्ल्यू काही गरज नाही आहे कोणालाच मला द्यायची. नीलमताई म्हणते ताई मंगळसूत्र बाहेर काढ. बरोबर, मंगळसूत्र सहज ठेवायला पाहिजे, 10 वेळा विचारायला नको, है ना. लक्षात राहत नाही ते. थँक्यू नीलमताई आठवण करून दिल्याबद्दल. फालतू प्रश्न विचारतात. आता माझ्या लाईव्हचा आणि लग्नाचा काय संबंध आहे? शंकर दादा, तुम्ही मला देता का नंबर? द्या, इथं स्क्रीनच्या मोबाईलवर द्या सर्वांना तुमचा नंबर. लवकरात लवकर द्या. निलेश दादा म्हणते कुंभारताई जय कोकणकर. निलेश दादा धन्यवाद, थँक्यू सो मच. जय कोकणकर, जय कुंभार. निलेश दादा बरे आहात ना तुम्ही? स्वागत आहे. रेल म्हणतोय क्यू क्या हुई? कुछ नहीं हुई, ऐसे ही. नीलमताई म्हणत्या प्रणय चांगले कमेंट्स कर. त्याचं नाव फक्त प्रणय आहे, डोक्याने क्रॅक. आणि मी ह्यांचे ID लिहून ठेवणार आहे फालतू कमेंटवाल्यांचे. माझ्या सायबर क्राईममध्ये एक मित्र आहे, त्याच्याकडे द्यायला. द्या ना ताई, मी तुमचा भाऊ आहे. तुमचा द्या ना दादा, मी कॉल करते तुम्हाला. तुमचा द्या इथं. नीलमताई हसतायत. एक आटासा टाकला. टाकताय. निलेश दादा म्हणतात मी मस्त आहे आणि तू कशी आहेस? मी मस्त आहे दादा. समर्थ म्हणते फिर मेरे को ब्ल्यू कब मिलेगा? समर्थ मला सांग, तुला ब्ल्यू देण्याचा फायदा मला सांग. मला काय फायदा आहे तुला ब्ल्यू देण्याचा? नक्की सांग मला. मी तुला ब्ल्यू दिल्यानंतर दादा मी माझ्या मिस्टरांना सांगते कॉल करायला तुम्हाला. तुमच्याकडे महत्त्वाचं बोलायचं आहे ना तुम्हाला. बोला, त्यांना महत्त्वाचं बोलायचं आहे. एवढं अर्जंट आहे की लाईव्हवर नंबर मागतात ते. विकी दादा म्हणतात ताई कोकणमध्ये कुठे राहता? विकी दादा मी कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पण माझं लाईव्ह आहे जम्मू काश्मीरवरून, कारण माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, इन ऑफिसर आहेत, त्यामुळे. समर्थ म्हणतोय भाई मैं गाली नहीं दे सकता, फैमिली देखते हैं वीडियो में ऐसी ऐसी गालियाँ देता है, ऐसी ऐसी गाली देता. समर्थ होते भाई मेरा नंबर लेना. नाव काय त्यांचे? शंकर दादा. समर्थ रेलवाला म्हणून आहे, त्याचा समर्थचा नंबर देऊ का तुम्हाला? रमेश दादा म्हणते हाय कशी आहे दीदी? रमेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय नक्की सांगा. अमित सातपुते हाय. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलला. मंडळी पट्टापट्टा डबल टॅप करा. अमित दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. कसे आहात तुम्ही? हनुमंत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. सागर दादा म्हणतात जम्मूमध्ये किती सेल्सिअस तापमान आहे? रात्री 9 वाजता होतं, 8 रात्री 9 वाजता. संदीप दादा म्हणते आज काय स्पेशल बनवलं जेऊ? संदीप दादा आज बनवलंय अख्खा मसूर बनवलंय, भात आणि भाजी. दादा म्हणतात ओ नमस्कार हनुमंत दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. शंकर मला चॅनल कसा तयार करायचा ते विचारायचं आहे. मग तुम्ही आता मला विचारा, मी इतकं सांगते. त्यासाठी मोबाईलची गरज वगैरे काही नसते. तुम्ही आता मला जरी ना 10 माणसांनी इथं विचारलं ना तरी मी सांगेन, एकाने विचारलं तरी सांगेन मी इथं यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा ते. तुम्ही विचारलात का तर सांगा ना. आता मी पण नवीनच क्रिएटर आहे आणि मी कोणाचा नंबर नाही मागितला दादा. जर लाईव्ह मध्ये असतील ना तर त्यांना विचारायचं की बाबा मला तुमच्याकडनं इन्फॉर्मेशन मिळेल का.
त्यासाठी नंबर घ्यायची कोणाची गरज नसते. नीलमताई म्हणतात जम्मूमध्ये खूपच थंडी असते. हो ताई, हे बघा हातात टोपी घेऊन येत, थोडंसं ऊन कमी झालं की परत टोपी चढवायची. संदीप दादा म्हणतात 7ला लाईक केले, थँक्यू. समर्थाने आपला नंबर दिलाय, कोणाला पाहिजे तर घ्या. रमेश दादा म्हणतात मी जालना इथून बोलत आहे. रमेश दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. थँक्यू सो मच. मी कोकणातली आहे दादा, आणि कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच मी जम्मूला आता आहे, तर जम्मूतलेही छान छान व्हिडिओज आहेत टुरिस्ट प्लेस, तर तुम्ही जॉईन व्हा माझ्या चॅनलला. दुपारचं आणि संध्याकाळचं 2दा लाईव्ह असतं, तर तेव्हाही तुम्ही भेटू शकता इथं. हनुमंत दादा म्हणतायत ओ खैले तुम्ही. अरे देवा, मालवणी माणूस जर भेटले आमका. नमस्कार हनुमंत दादा, मी असे कोकणातला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, कुडाळ तालुको. तुम्ही खैले असाय? पवन त्यांचा मेसेजच मला दिसत नाही. हनुमंत दादा मालवणचे काय? नाही हो दादा, मानगावचे आम्ही, कुडाळ मानगावचे. तुम्ही खैले असाय? विकी दादा म्हणते ताई तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमचे मिस्टर देशसेवा करतात, प्राऊड ऑफ इंडियन आर्मी. थँक्यू दादा, थँक्यू. आर्मीबद्दल रिस्पेक्ट ठेवणारे खूप कमी असतात, कारण फक्त ते तुमच्यासारखे असतात जे बाबा रिस्पेक्ट ठेवतात, आणि त्यांच्या तरी स्त्रियांना तरी व्यवस्थित असं वागवा, असं माझं म्हणणं आहे. की काय पण फालतूगिरी असते ह्या माणसांची. लग्न झालं का, हे झालं का, ते झालं का, काय विचारताय. थँक्यू विकी दादा, थँक्यू सो मच. तुम्हाला अभिमान आहे आणि इंडियन आर्मीचा, हेच मला ऐकून खूप बरं वाटलं. CM विंचुरेकर, नमस्कार दादा, कुठून बोलताय, लाईक केले म्हणतायत, धन्यवाद दादा, धन्यवाद. निलेश दादा म्हणते ताई आमची कोणाला नंबर किंवा ब्ल्यू देत नाही, आम्ही कोकणी माणूस असा समजली काय. बरोबर आहे, ब्ल्यू देऊन काय फायदा, आपण आपल्याला स्वतःचं चॅनल हँडल करता आलं पाहिजे. समर्थने मला मागितलेलं म्हणून मी त्याला दिलेलं. त्यानंतर मध्ये संदीप दादा म्हणतात बर्फ पडतोय का तिकडे. यार क्या करूँ भाई, ऐसे किसके लाइफ में कमेंट करते हैं ना लोग, उनको संस्कार नाम की कोई चीज़ नहीं रहती. सही है बात, संस्कार नाम की चीज़ ही नहीं है इनके पास, इसलिए तो ऐसे कमेंट करते हैं. निलेश दादा म्हणते लाईक डन नंबर 10. थँक्यू निलेश दादा. जेवलात का तुम्ही? रमेश दादांचा मेसेज गायब झालाय, काही आला नाहीये. बाळा दादा म्हणतायत डन, शुभ दुपार. बाळा दादा शुभ दुपार. सागर दादा म्हणतात रेजिमेंट कोणती भाऊजींची? हॉस्पिटलला आहे दादा, मेडिकल कोर्ट. रमेश दादा म्हणतायत तुमका मालवणी बोलाक येता काय? मालवणी बोलाक काय, बोल एकदम भारी बोलाक. मी माझा जन्मच कोकणातलो असा मग, आणि जन्म कोकणातलो, सासर कोकणातला, नवरो कोकणातलो, शिक्षण कोकणातला, आणि माझी मुलं पण कोकणातच झाली. 2 मुली आहेत माका, 3री मध्ये आणि LKG मध्ये एक असा, आणि ती पण मस्त मालवणी बोलतात. रमेश दादा मध्ये कुठून बोलतात आई? रमेश दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, पण लाईव्ह माझं जम्मू काश्मीर वरून चालू आहे. भक्ती माडगुत, हाय भक्तीताई, मांडुळे, नमस्कार भक्तीताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? जेवला? आणि पटापट सर्वांनी लाईक करा मंडळी, लवकरात चॅनलला. स्नेहलताई म्हणतात जेवण झाले का? जेवण बनवून झालंय स्नेहलताई, जेवायचं आहे, या जेवायला. तुम्ही बनवलात का? ओके रमेश दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला जॉईन करा, ज्यांनी जॉईन नाही केले त्यांनी प्लीज जॉईन, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून संध्याकाळी त्याला तुम्ही जॉईन होता येईल, तुम्हाला नोटिफिकेशन जातील. रमेश दादा म्हणतात मी या कुडाळा करवतोय. ओके रमेश दादा, तुम्ही कुडाळ करवताय, तुम्ही कुडाळचे? रमेश दादा माका तर मालवणी बऱ्यापैकी येतं. बऱ्यापैकी काय, धावता. स्नेहलताई म्हणते काय विशेष आज? आज विशेष असा काय नाही, ह्याची काय ती मसूरची अक्का मसूरची डाळ बनवली असा, आणि राईस आणि भात. तुमच्याकडे काय चपाती विपाती असतले? बाजीराव दादा म्हणतायत लाईक डन, थँक्यू बाजीराव दादा, नमस्कार.
समर्थ दादा म्हणतोय, दीदी फोन आला होता माझ्या मित्राचा, विवेकचा, आर्मीमध्ये सिलेक्शन झालं आहे. वा वा, कॉंग्रॅच्युलेशन म्हणून सांग कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आनंद दादा नमस्कार, हॅलो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. बरे आहात ना? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आनंद दादा म्हणतात, झालं का झालं जेवण? आनंद दादा, जेवण तर बनवलं आहे, जेवायचं आहे. स्नेहल ताई म्हणते लाईक डन. थँक्यू स्नेहल ताई. आज तुम्ही काय स्पेशल बनवला? प्रकाश कोळी म्हणतात हाय. नमस्कार प्रकाश दादा, सॉरी सागर. हां, प्रकाश कोळी म्हणतात हाय. हाय प्रकाश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्रकाश दादा तुम्ही कुठून बोलताय? सागर दादा म्हणतायत बाय बाय. सागर दादा चालला आणायला चाललास का? सागर दादा कालवा आणायला चाललास का? स्नेहल ताई म्हणतायत काही नाही स्पेशल, भाजी चपाती बनवली. ओके, आम्हाला तर ना भात हवा असतो रोज. मग दुपारच आम्ही भातच खातो, संध्याकाळची चपाती खातो. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि कमेंट करा कुठून बोलते तेही सांगा लवकरात लवकर. ला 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 ला. बाजीराव दादा म्हणतात तर नमस्कार ताई, कुठून बोलता? बाजीराव दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुक्यामधून. आणि पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. तर माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ असतात, शॉर्ट आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला आहे, तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि पहा. रुपेश दादा म्हणतायत हाय ताई नमस्कार म्हणतायत. रुपेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय रुपेश दादा? रुपेश दादा कुठून बोलताय? विहान भाई नमस्ते, कैसे हो आप? क्या कर रही हो? कुछ नहीं, अभी लाइव का टाइम है तो लाइव ले रही हूँ. स्नेहल ताई म्हणतायत आम्हाला विसरलात नाही हो. स्नेहल ताई तुम्हीच विसरलात, अगोदर माझ्या लाईव्हला येत होता, आता तुम्ही येत नाही. आता विसरलात, बोल. या ना फिरत फिरत, काय येत नाही तुम्ही. रुपेश दादा म्हणतात कोल्हापूरवरून. रुपेश दादा स्वागत आहे. मी सिंधुदुर्गातली आहे आणि सिंधुदुर्ग कोकणातली, कुडाळ तालुक्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज, कल्चरल व्हिडिओज असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, म्हणजे सध्या मी जम्मूला आहे, तर जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. नामदेव दादा म्हणतात कोल्हापुरे. नामदेव कोल्हापुरे म्हणतात काय जेवण झालं का? नाही दादा, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? बाजीराव दादा ताई तुम्ही वैष्णोदेवीकडे आहात का? हो, इथून आहे 50-60-70 किलोमीटर आहे इथून, पण मी गेली नाही आहे, जायचं आहे. म्हणजे लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी, 20 लाईक्स होऊन जाऊ दे. विहान स्नेहल ताई म्हणते एवढ्या लवकर नको विसराय. स्नेहल ताई तुम्हीच विसरलात, मी नाही विसरली. तुम्ही येत नाही, काय नाही, आम्ही तरी फेऱ्या मारत असतो. विहान भाई बोल रहे रात में लाइव नहीं आई आप? नहीं भाई, शाम को थोड़ा सा टाइम नहीं मिला, था, बच्चों का हॉलीडे होमवर्क भी था, इसलिए नहीं आई. आ जाऊंगी. स्नेहल ताई म्हणते जम्मूमध्ये आहे तोपर्यंत तरी नको विसराय. ओ स्नेहल ताई, कोकणात येऊचा लागतला तुमका. स्नेहल ताई कोकणात येतलाय आमच्या. हाय. नामदेव दादा म्हणताय जेवण झालं का ताई? नामदेव दादा जेवण तर बनवलंय, जेवली नाहीये. चिंतामन पाटील म्हणतायत हाय. नमस्कार चिंतामन दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत आहे तुमचं चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा म्हणजे पटकन 20 लाईक्स होऊन जाऊ दे, 21 लाईक्स होऊन जाऊ दे, लवकरात लवकर करा. चिंतामन दादा म्हणतायत हाय.
ते तोंडावरच येते हां. 100 लाईक्स प्लीज. येस म्हणणाऱ्यांनी मला पटापटा लाईक करत जावा. बाजीराव दादा म्हणतात वैष्णोदेवीला आमचा नमस्कार ताई. हो दादा, जेव्हा जाईन तेव्हा नक्की सांगेन. विहान दादा म्हणते मैं सोच रहा था आज दीदी आई नहीं लायू. हाँ, कल थोड़ी वही काम था इसलिए नहीं आई. आज जरूर आऊंगी विहान भाई. थैंक यू सो मच. प्लीज सब लाईक करो चॅनल को. मंगेश दादा म्हणतायत हाय. मंगेश दादा नमस्कार. कुठून बोलताय नक्की सांगा. चिंतामणी दादा नमस्कार. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. लाईक्स करा पटापट, बाकी आहेत पटकन लाईक करा. स्नेहलताई, आई काय करतायत नक्की सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ. जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ. सुदर्शन सुभाष जवालेकर, नमस्कार सुदर्शन दादा. नमस्कार म्हणतायत. जय शिवराज ताई साहेब. सुदर्शन दादा नमस्कार तुम्हालाही. जय शिवराज. महाराष्ट्र दादा. कुठून बोलताय. विहान भाई बोल रहे आपके हस्बैंड क्या करते हैं. मेरे हस्बैंड आर्मी में है भाई. विहान भाई आर्मी में है, जम्मू काश्मीर में है अभी. स्नेहल ताई म्हणतायत आईंची वॉकिंग चालू आहे. ओके, वॉकिंगला गेल्यात का आई. दुपारच्या जातात का. हां, म्हणजे थोडीशी इथं ऊन असतं त्यामुळे ना. सुदर्शन भाई दादा म्हणतायत जय शिवराज, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय महाराष्ट्र. जय दादा, जय महाराष्ट्र. सुदर्शन दादा कुठून आहात तुम्ही. अकलूजमधून आहे ताईसाहेब. ओके, अकलूजमधून आहात का. खूप खूप धन्यवाद दादा. थँक्यू सो मच. सर्वांनी प्लीज डबल टॅप करा. 100 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सुप्रिया दीदी हाय. हाय, लाइक डन. थैंक यू सुप्रिया दीदी, थैंक यू सो मच. ये मेरी उत्तराखंड की फ्रेंड है सुप्रिया गरवाली. इनका भी चॅनल है. प्लीज़ चॅनल को जॉईन करना. म्हणजे सगळ्यांनी प्लीज जॉईन करा. सुप्रिया गरवाली ही माझी फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे. आणि यांचं पण चॅनल आहे. यांचं पण लाईव्ह असतं. 11-12 वाजता लाईव्ह घेतात त्या. तर तुम्हीही तिलाही सपोर्ट करा सर्वांनी. विहान दादा म्हणतायत, विहान भाई बोल रहे तो आर्मी वाले डेली घर आ सकते है क्या. हाँ, जिनकी फॅमिली है वो आ सकते हैं. हाय प्रिया, काय गो बरा आहे मा. हाय प्रिया, बरा आहे मा. जेवलं जेवलं काय नक्की सांग. आज काय मस्तपैकी बेद होतो. पियुष थोरात म्हणते जय शिवराय. कुठून बोलता ताई. कुठून बोलतं. मालवणी असे काय तुम्ही. पियुष थोरात. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. पण लाईव्ह माझं कोकणातून जम्मू काश्मीरवरून चालू आहे. सुप्रिया दीदी बोल रही है जो फैमिली साथ रखते हैं वो डेली घर आते हैं. यस भाई, जो फैमिलीज मतलब उनके साथ होते हैं तो उनको घर आ सकते हैं, लेकिन जो फील्ड में हैं उनको नहीं अलाउड है फैमिली रखना वगैरह. संतोष कुंभार हाय. हेलो, लाइक प्लीज, डबल टॅप. अमोल पगारे कसे आहे. मस्त. प्रिया लोबो म्हणतात प्रिया लोबो हो आज मासे. अगो बाय, माझे मासे खाल्लं तू. माका नाही मासे म्हणजे माका अडे जम्मू गेल्यावर ना मासेच गावनत नाही प्रिया. कोणा खुशी. होय होय ताई आली. एक मिनिट हा मंडळी.
बाय बाय, दरवाजा बंद कर परी. तर लवकरात लवकर मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. स्वागत है आपका. विहान भाई बोल रहे हैं कि रैंक क्या है आपके हस्बैंड की, मालूम है आपको? रैंक पता है? हाँ हमें पता है रैंक. इतना भी हम मतलब पढ़े लिखे हैं भाई कि फौज का हम थोड़ा बहुत तो जानते ही है, लेकिन बता नहीं सकते किसी को. आनंद दादा नमस्कार. ओके. आप किस तुम्ही कोणाला तरी शोधताय का आनंद दादा, मला सांगा. सुप्रिया दीदी, बट हम बताते नहीं है. यस सुप्रिया दीदी. शिका आणि डबल टॅप करा, लवकरात लवकर करा. 100 लाईक्स कंप्लीट व्हायला पाहिजे मंडळी आज. इशिका गेमिंग स्क्वॉड. अहो कुठून? मी आहे कोकणातून आणि माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीरवरून. तर लवकरात लवकर प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन पण व्हा. सुप्रिया दीदी ना रँक ना युनिट. येस. गौरव दादा म्हणते लाईक. थँक्यू गौरव भाई. कुठून आहात तुम्ही गौरव दादा? नाही सॉरी, तुम्ही तर माझ्या लाईव्हला आलेला आहात काल. विहान भाई म्हणतात ऐसा क्यों सुप्रिया जी? विहान भाई हाँ कॉन्फिडेंशियल है इसलिए. हाँ हाँ सही में इसलिए नहीं बता सकते. पांडुरंग दादा म्हणते श्री स्वामी समर्थ मुंबईवरून. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 157 लाईक सीसीवर आहेत, लाईव्ह पाहत आहेत. फक्त 100 लाईक्स कंप्लीट करायचे आहेत. प्लीज डबल टॅप करत राहा लवकरात लवकर. 29 मिनिट झालेत माझ्या इकडे आणि 26 फक्त लाईव्हला लाईक्स आहेत. प्लीज सर्वांनी पट्टापट्टा डबल टॅप करा. नारायण दादा म्हणते तुमचं नाव काय? माझं नाव प्रीती आहे दादा. प्लीज डबल टॅप करा. आदित्य के मिस्टर आदित्य आनंद. ओके मिस्टर आदित्य आनंद, वेलकम. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करा. फक्त 88 लोकांनीच डबल टॅप केलं आहे, बाकी 12% लोकांनी नोवर क्लिक केलं आहे. असं का मंडळी? नवनाथ दादा म्हणता कुठून बोलत आहे? नवनाथ दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा इथून. पण माझं लाईव्ह चालू आहे ह्याच्यातून जम्मू काश्मीरवरून. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस हे देखील असतात. नक्की चॅनलला जॉईन व्हा. गौरव दादा नाही दादा, गौरव दादा मी नाही विसरले. तू तर आमचा कॅमेरामॅन आहेस, तुझी डीपी मला दिसतोय. सुनीताताई म्हणतात जय शिवराय जय महाराष्ट्र. सुनीताताई जय शिवराय जय महाराष्ट्र. काय करताय सुनीताताई? थँक्यू. 30 लाईक्स डन झाले आहेत. थँक्यू सो मच. लवकरात लवकर जॉईन व्हा. नंदकिशोर दादा म्हणतायत हाय. नमस्कार नंदकिशोर दादा. प्लीज सर्वांनी पटापटा डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे. प्रवीण ठाकुर म्हणतायत प्रवीण भाई आपकी मुझे ना लैंग्वेज नहीं समझ में आ रही है, लेकिन आपको मेरा नमस्ते. सुनीता ताई बोलतायत हाय सुनीता ताई, काय करताय? नारायण दादा म्हणतायत एक गाणं म्हण. कुठलं म्हणू? पैजणांचा नाद आला गोड कानी ग, पैजणांचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. थँक्यू नारायण दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा लवकरात लवकर. रघुनाथ दादा म्हणतायत हाय. रघुनाथ दादा स्वागत आहे तुमचं. कुठून आहात ते नक्की सांगा मला. गजानन दादा म्हणताय लाईक डन ताई, माझं नंबर 31. थँक्यू गजानन दादा. काय करताय, जेवलात का? पवार सौरभ दादा म्हणतायत हाय. नमस्कार सौरभ दादा, कुठून बोलताय? सुनीताताई म्हणताय आज तर 200 लाईक होणार, बघू
कधी होतं लास्टपर्यंत. त्यानंतर नंदकिशोर दादा म्हणते तू कुठची? तर नंदकिशोर दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. विहान दादा म्हणते हमारे यहाँ ताई का मतलब होता है हमारे पापा के बड़े भाई की वाइफ, तो हम ताई कहते हैं. और विहान भाई हमारे यहाँ मतलब होता है कि मतलब हमारी बड़ी बहन मतलब ताई होती है, और दादा मतलब हमारा बड़ा भाई या भाई को दादा बोलते हैं. रूपाक कुमार, हाय रूपाक, कहाँ से हो आप, जल्दी बताना हमें. और प्लीज़ चैनल को डबल टैप करें, 100 लाइक्स कंप्लीट का टारगेट है आज. सुप्रिया दीदी बोल रही है नहा नन्ना मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, ये गा बोलो मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, बोलो मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. थैंक यू सुप्रिया दीदी, आपके लिए ये मैंने सॉन्ग गाया. रुशन कुमार जी, हाय जी, हेलो जी. प्लीज पटकन 40 लाइक्स करा, पटकन 40 लाइक्स करा. कुणाल बाते, फक्त दिसायला छान नाही तर स्मार्ट पण आहात. थँक्यू कुणाल दादा, थँक्यू सो मच. छान कॉम्प्लिमेंट दिलात. ही कॉम्प्लिमेंट मला अजून कोणी दिली नव्हती. आवडलं मला, लक्षात ठेवीन मी तुम्हाला कुणाल दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कुणाल दादा कुठले आहात ते पण सांगा. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीरवरून. आय एम आर्मी वाईफ. पांडुरंग दादा म्हणतात बाय बाय. पांडुरंग दादा चाललात का? पण थँक्यू, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. पवार सौरभ दादा म्हणतात नाईस, थँक्यू पवार दादा, सौरभ दादा. प्लीज सर्वांनी डबल टैप करा. सुप्रिया दीदी, वाह वाह, किस सॉन्ग के लिए? नन्ना मुन्ना राई हो, इस सॉन्ग के लिए आपको समझ में नहीं आया? हिंदी में ही तो था. सुनीता दीदी बोल रही है माय फेवरेट सॉन्ग बट ओनली इन युअर वॉइस. थँक्यू सुनीता ताई, थँक. पटकन 40 लाइक्स होऊन जाऊ दे मंडळी. सुप्रिया दीदी बोल रही है हार्ट. सुप्रिया दीदी रेड ऐसे इमोजीज भेजे तो मत भेजो, ऐसे बोलना, मैं रिमूव करती हूँ आपका ये. गणेश मीर कुटे ताई, जय जय शिवराय, जय शंभूराजे. गणेश दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. गणेश दादा कुठून तुम्ही वाटतं मला काल आलेलात ना माझ्या लाईव्हला. हां, तेच मी बरोबर लक्षात ठेवते. म्हणजे लवकरात लवकर 39 झालेत. 40 लाइक्स करून टाका पटकन. सुप्रिया दीदी बोल रही है कहाँ से हो विहान भाई? विहान भाई दिल्ली से है. सुप्रिया दीदी बोल रही है पंजाबी हो क्या? पवार दादा म्हणतात छोट्या बहिणीला ताई आणि मोठ्या बहिणीला दीदी म्हणतात. सौरभ दादा आमच्याकडे तर मोठ्या बहिणीला ताई म्हणतात आणि छोट्या बहिणीला दीदी म्हणतात. ज्ञानती कुमारी, हाय ज्ञानती, आपका नाम बहुत अच्छा है ज्ञानती. राधे राधे दीदी. राधे राधे ज्ञानती, कैसी हो, कहाँ से हो, प्लीज बताओ. प्लीज मंडळी लवकरात लवकर 40 लाइक्स करून टाका. सुप्रिया दीदी बोल रही है छा गए तुसी. थैंक यू जी, थैंक यू. विहान भाई, हाँ मैं पंजाबी हूँ. सुप्रिया दीदी ये भाई पंजाबी, मैं दिल्ली से हूँ. सुप्रिया दीदी भी दिल्ली से, मेरी बेस्ट फ्रेंड है. सुप्रिया दीदी बोल रही है उत्तराखंड से हूँ बट अभी दिल्ली में हूँ. नारायण भाई बोल रहे एक गाणं गा. नारायण दादा किती गाणी गाऊ, लाईक्स तर वाढत नाही अजिबात. भक्तीताई म्हणते ताई खूप छान आवाज आहे तुमचा. धन्यवाद भक्तीताई. भक्तीताई धन्यवाद, थँक्यू सो मच. विहान भाई बोल रहे हैं क्या प्लेस से हो, कौन से प्लेस से हो? निधी नंद किशोर दादा म्हणते मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली सिंधुदुर्ग तळे येथून पाहतोय. तू कुठची?
नमस्कार नंदकिशोर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळमधली. थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. माझे चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की पहा, माझ्या चॅनलला जॉईन करा. गुनाज खारपुडे, नमस्कार गुनाज भाई, गुणाजी खारपुडे, नमस्कार गुणाजी दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लवकरात लवकर करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 100 लाईक्सचं टार्गेट आहे. 50 तरी लाईक्स होऊन जाऊ दे लवकरात लवकर. संस्कार गावडे, संस्कार गावडे, तुम्ही बाय म्हणताय, आधी कुठून आहात ते तरी सांगा मला. सुप्रिया गलीमध्ये एव्हरीवन जॉईन प्लीज, एव्हरीवन प्लीज जॉईन. सुप्रिया दीदीच्या चॅनलला जॉईन व्हा. विहान भाई बोलतायत दिल्ली में. समर्थ पवार म्हणतायत बीड. ओके, बीडवरून आहात का? हे भगवान, मैं लाइव रही थी, इसमें गाना बज गया. कॉल आया और मैं ऐसे हो गई. मतलब इतना मैं इसमें लाइव में घुसी थी सबके साथ बातें करने में. सुप्रिया दीदी, मैं पलाम से. ओके, सुप्रिया दीदी पलाम से है. समर्थ भाई, आपका स्वागत है मेरे लाइव पे. प्लीज़ सर ज्वाइन करना मेरे चैनल को. अभी गेमर, हाय अभी दादा, नमस्कार. विहान भाई बोलते अच्छा. नारायण दादा म्हणतात बाय. ओके बात दादा. अभी गेमर म्हणतात हाय. समीर डोला, हाय समीर भाई, कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 50 लाईक्स होऊन जाऊ दे, लवकरात लवकर करा. 50 लाईक्स प्लीज. देव आर के, हेलो, कहाँ से हो देव? रजनीकांत पाटील, वाहे गुरुजी. रजनीकांत पाटील, आपका स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकी हो मुझे नहीं पता. अभी दादा म्हणतात नमस्ते. कृष्णा दादा म्हणतात मुंबईचा आहे मी. ओके कृष्णा दादा, प्लीज सर्वांनी 50 लाईक्स पटकन करून टाका. 50 लाइक्स होऊन जाऊ दे मंडळी. चलो, खाना खाने का टाइम हो गया. विहान भाई, आपका तो खाना खाने का टाइम हो गया, लेकिन हमारा तो 3 बजे होगा खाना खाने का टाइम. राखी बोकरे, हाय राखी, कैसे, कुठून बोलताय? प्लीज पटकन सांगा मला कुठून बोलताय ती. महाराष्ट्रातून आहात का तुम्ही? ओमकार परीत, हाय ओमकार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुझं. प्लीज पटकन लाईक करा. 42 झाले आहेत, फक्त 42 झाले आहेत. 8 लाईक्स बाकी आहेत 50ला. ओमकार दादा म्हणते घाबरली. अरे हां. त्यानंतर मिस्टर MR कोवाची, जय जोहार, नमस्कार दादा, कुठून बोलताय? उत्कर्ष माने, हाय उत्कर्ष दादा, तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. उत्कर्ष दादा, MR कोवाची, ओमकार दादा, सुचिता जाधव, मी सुचिता जाधव, तुमचं गाणं मी अजून ऐकलं नाही. तुमचं गाणं मी अजून ऐकलं नाही, म्हणजे अजून ऐकलं नाही असं म्हणतात काय? ओके ताई, बोलेन मी तुमच्यासाठी गाणं, फक्त मी कमेंट वाचून घेते पटकन. सुचिता ताई, परमेश्वर दादा म्हणतात हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करा. 50 लाईक्स प्लीज. असं PKS लिहिलं, सॉरी, प्लीज मला लिहायचं होतं. प्लीज 50 लाईक्स आहेत फक्त करायचे, पटकन करा. ओमकार दादा, जय महाराष्ट्र माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो. थँक्यू ओमकार दादा, थँक्यू सो मच. नितेश शिर्के म्हणतात मी सातारकर आहे. नितेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तुम्ही पहिल्यांदाच आलात ना माझ्या चॅनलला, थँक्यू सो मच तुम्ही आल्याबद्दल.
मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कोकणची. आणि माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे, कारण मी जम्मूला राहते. पण इथले टुरिस्ट प्लेस आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन पहा. विठ्ठल दादा म्हणते रामकृष्ण हरी, विठ्ठल दादा रामकृष्ण हरी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 42 झालेत फक्त, लाईक वाढत नाही आहे. उत्कर्ष दादा म्हणतात हाय. मल्हारी शिंदे म्हणतात हाव आर यू. मल्हारी दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय नक्की सांगा. नंदकिशोर दादा तू आता गावाला आहेस का? नाही की नंदकिशोर दादा, मी गावावरून जस्ट 2 आठवड्यापूर्वी आली, भावाच्या लग्नाला गेलेली. आणि त्या लग्नातले छान छान व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर टाकले, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. मल्हारी दादा हाय म्हणतायत. प्लीज मंडळी डबल टॅप लवकरात लवकर करा. 50 लाईक्स प्लीज म्हणून टाकलंय, पटकन लाईक करा. 43 झालेत, 44, 45. बघू कोण करतंय. हम तो मराठी नहीं जानते. ओके MR, आपका स्वागत है मेरे चैनल पर. मैं महाराष्ट्र से हूँ, लेकिन मेरा लाइव अभी जम्मू कश्मीर से है. आप कहाँ से बोल रहे हो बताना. नंदकिशोर दादा म्हणते तू जेवली का? नाही हो नंदकिशोर दादा, मिस्टर येणार आहेत ना, मिस्टरांसोबतच जेवतो आम्ही. मल्हारी शिंदे म्हणतात हाय. उत्कर्ष दादा म्हणतात मी लातूरचा आहे. अरे वा, उत्कर्ष दादा तुम्ही लातूरचे आहात का? माझ्या शेजारच्या ताई आहेत, तर त्याही लातूरच्याच आहेत. PN गेमिंग हाय. वेंगुर्लावरून बोलतोय का तू? लय भारी, मस्त. मी पण कोकणातलाच असोय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. वियान भाई बोल रहे हैं आप कमेंट लेट पढ़ रहे हो शायद. हाँ थोड़ा सा लेट हो रहा है. मल्हारी दादा म्हणतात हाय हाय हाय. मल्हारी दादा तुम्ही जेवलात का? सर्वेश दादा म्हणते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वेश. सागर भोरे म्हणतात हाय. नितेश शिर्के म्हणतात नमस्कार. नमस्कार नितेश दादा. सागर दादा नमस्कार. सर्वांनाही नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आनंद म्हणतात रात्री तुमचा लाईव्हला पूर्ण माझे फ्रेंड पोलीस असतील. हो का? सगळ्यांना सांगितलं का? नक्की नक्की संध्याकाळी लाईव्ह असेल माझं. सगळे पोलीस या. बॅड कमेंट करणाऱ्यांना जागाच नको माझ्या चॅनलला. कैलास कांबळे हाय. कैलास दादा कुठून बोलताय तुम्ही? नंदकिशोर दादा म्हणतात गावी शेती असेल ना. हो दादा, गावी आहे, पण येते. लावणी कापणी सगळं येतं मला, आणि मला खूप आवडतं शेतात. पावसात तर धमाल मजा येते. तनुजा इंग्लिश नहीं आती क्या? हम तो मराठी मीडियम वाले हैं भाई, इंग्लिश हम तोड़का फोड़का जानते हैं, नहीं तो ज़्यादा इंग्लिश नहीं आती. हम मराठी में बेस्ट है. रितेश मिश्रा कैसे हो दीदी? रितेश भाई मैं तो अच्छी हूँ, आप कैसे हो? कहाँ से बोल रहे हो? प्लीज़ डबल टॅप. प्लीज मंडळी पटकन डबल टॅप करा प्लीज. सब डबल टॅप करो. 40. नितेश तुमचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत का? हो नितेश दादा माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत. तनुजा ताई कौन मैं लाइक करा तुला. हाँ तनुजा दीदी आप लाइक करो प्लीज़ चैनल को. रितेश और प्लीज़ ज्वाइन करना, जो जिसने ज्वाइन नहीं किया वो भी ज्वाइन कर सकते हो. तनुजा हिंदी भी नहीं आती क्या आपको? अभी भाई मैं हिंदी में ही तो बोल रही हूँ. तनुजा दीदी बोलती आपके महाराष्ट्र से बोल रहे हैं, तो आपको मराठी आती है? महाराष्ट्र में रहते हो तो. हमें तो हिंदी भी आती है, जहाँ भी जाए हिंदी में ही बात करते हैं, नहीं तो और महाराष्ट्र में रहकर महाराष्ट्रियन बात करते हैं, और अभी तो मैं जम्मू कश्मीर में तो हिंदी में बात करती हूँ. क्यों करूँ मैं? नहीं करो भाई आपकी. नंदकिशोर दादा म्हणतात काय करतात मिस्टर? आर्मीमध्ये आहे दादा. चंद्रकांत दादा म्हणतायत हाय. तनुजा दाई अरे भाई इसका तो क्या पागल जैसी. संजय सुतार नमस्कार. संजया सुतार हाय. संजया स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. संजय कुठून बोलते नक्की सांग. लालाजी नमस्ते, स्वागत है आपका. सर्वेश असं म्हणते लाईक डन, थँक्यू. 48 लाईक झाले आहेत, लवकरात लवकर करा. मल्हारी शिंदेमध्ये सांगली कवठे महाकाळ. ओके कवठे महाकाळ सांगलीवरून बोलताय का मल्हारी दादा? थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलला छान कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला असल्यामुळे इथले टुरिस्ट प्लेस दाखवते, तर नक्की जॉईन व्हा. नंदकिशोर किती वाजता येणार आहेस लाईव्ह?
7:30ला आहे माझं लाईव्ह आज. चंद्रकांत दादा म्हणतायत हाय. तनुजा ताई म्हणताय तनुजा ताई आपको जो आती है उसमें बात करो. संदीप शिरसाट नमस्कार संदीप दादा, कुठून बोलताय? श्री स्वामी समर्थ. संजया बोल रही है हाय. नंदकिशोर दादा म्हणते आपली कोकणातील भाषा सोडू नकोस. आहे ना, बघा ना फालतू करून मॅड करतायत बुक. माने दामोदर गाव कोणते आहे दादा म्हणतात? दामोदर दादा मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. वाव 50 लाईक्स डन झाले आहेत, खूप छान. चला चला मंडळी 60 लाईक डन करा आता. थँक्यू सो मच मंडळी, तुम्ही खूप सपोर्ट करताय. मी कोकणातली आहे दादा, पण लाईव्ह माझं जम्मू काश्मीरवरून चालू आहे. रुपेश दादा म्हणतात ताई तुम्ही कुठे राहता? मी तुमचा व्हिडिओ खूप बघतो ताई, कशी आहे तू? रुपेश दादा थँक्यू सो मच, तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय. खरंच खूप छान वाटते की असं मला सांगतात की मी तुमचे व्हिडिओ पाहतोय. तर मी आहे कोकणातली दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. पण माझे व्हिडिओ जे आहेत ते कोकणातले आणि प्लस टुरिस्ट प्लेस असं आहे. तर मी आता जम्मूला राहते, तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील दाखवते. दादा थँक्यू सो मच, मला तुम्ही छान कमेंट करून सांगितलात, खरंच खूप बरं वाटलं. तर तुम्ही कुठले आहात दादा नक्की सांगा. रुपेश दादा रुपेश दादा तुम्ही मला नक्की सांगा तुम्ही कुठे राहता. म्हणतात इंग्लिश बोलणाऱ्यांसाठी आता आपल्याला अमेरिकेत जायला लागेल. आणि इंग्लिश जर मला बोलायला समजत पण नाही, मराठीत बोललेलं बरं. ज्यांना इंग्लिश बोलायचं आहे ते इंग्लिश ग्रुप जॉईन करू शकतात, चॅनल जॉईन करू शकतात. आणि इथं जर मराठीत बोलणारी लोक आहेत, आमच्यासारखी साधी सिंपल आहे, त्यांनीच बोला. इंग्लिश बोलायची असेल तर जावा दुसऱ्या चॅनलला. रुपेश दादा म्हणते माने दादा म्हणतात गाव कोणतं? रुपेश दादा ताई तुम्ही कुठे राहता? रुपेश ताई तुम्ही कुठे राहता? अरे दादा मी किती सांगितलं, इथे गुजरातीमध्ये बोल त्यांच्याशी. तनुजा नंदकिश माने दादा म्हणतात गाव कोणतं? अरे काय हे परत तेच मेसेज येतात की काय? नंदकिशोर दादा म्हणतात 50 झाले ना? 49च दिसतात मला. निलेश दादा इलय बरा केलंस दादा. निलेश दादा इलस तो हैता कोणता असा तनुजा असतं त्याचा बघ काय म्हणता, हिंदीमध्ये बोल पागल बोल झालंय काय हाव काय ते का ठेवलंय मी बरं माझे कमेंट वाढतले म्हणा. ते का कळणार नाही आम्ही ते का कशात ठेवलंय. तर लालाजी नमस्कार, पॉपकॉर्न खा रहे हो क्या? शिवाजी दादा म्हणते ताई मराठीमध्ये बोला. हो दादा, आपण आपल्या मराठी भाषा का सोडायची यांच्यासाठी? हा बाबा, एखाद्याला चांगला माणूस जेन्युअल असेल ना त्यांच्यासाठी मी हिंदी बोलते, बाकी यांच्यासाठी नाही. यांच्यामुळे तर उगाच हे नुकसान. मंडळी 60 लाईक प्लीज. आणि रुपेश दादा प्लीज एक मेसेज करावं, त्यामुळे मला बाकीच्यांचे मेसेज मिस जात आहेत, त्याच्यात मध्ये शोधायला लागतात. जमखांडी कर्नाटका में काय बाई बोलतात, त्यांचे भाषाच कळत नाही. पुंडलिक दादा म्हणतात जय मल्हार म्हणतात. चंद्रकांत दादा म्हणतात हाय. शीतल काळे म्हणतात जेवण झालं का? शीतलताई जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. रुपेश
म्हणतात ओके. लालाजी म्हणतात वर्ल्ड कप कप जिंकून आले दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक झालेले आहे. 60 लाईक करा. लवकरात लवकर 60 लाईक करा मंडळी. नंदकिशोर दादा म्हणतात भाषेबद्दल बोललीस का? म्हणजे दादा तेच सांगते, ती मला सांगत होते की हिंदीमध्ये बोल, तुला हिंदी पण वाचायला येत नाही का, बोलायला येत नाही का असं म्हणते. पण मला जर मला माझा ग्रुपच म्हणजे माझं जे चॅनल आहे ते मराठी चॅनल आहे, मग मी मराठीच बोलणार. हा बाबा एखादा जेन्युअल असेल ना हिंदी, जो बाबा त्याला आपली मराठी भाषा नाही कळते तरी पण तो मला समजून घेते, तर त्याच्यासाठी मी हिंदी बोलतेच. पुंडलिक दादा म्हणतात जय मल्हार ताई. पुंडलिक दादा जय मल्हार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तनुजा ताई म्हणतात हाय. प्रथमेश पाटील म्हणतात ताई मी काल लेडीज पार्लर काढलोय नवीन. हो का प्रथमेश दादा, कुठे काढलात नक्की सांगा, मग आम्ही जॉईन होऊ आलो की कोकणात. नंदकिशोर दादा म्हणतात हाय. ओके ताई, तुम्ही संजना ताई, संजया ताई, तुम्ही कर्नाटकून बोलताय का? खूप खूप धन्यवाद ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. नितेश शिर्के म्हणते ताई तुला माहीत असा का ते रात्रीचे चेडो आसन, रात्रोचे चेडो आसन म्हणजे काय? नितेश दादा काय म्हणताय? रात्रोचे चेडो आसन म्हणजे? नंदकिशोर दादा म्हणतात 100 होणार नक्की. थँक्यू. पटकन लवकरात लवकर सर्वांनी डबल टॅप करा. शीतल दादा ताई म्हणतात आपका क्या आपका. कुणाल दादा म्हणतात मयूर पिपारेला जेवण झालं का म्हणा ताई. हाय मयूर पिपारे, जेवण झालं का? अक्षय परदेशी म्हणतात हाय. रुपेश दादा म्हणतात ताई मी कर्जतला राहतो ताई, मला तुम्हाला भेटला यायचं आहे. व्हिडिओ खूप बघतो म्हणून ताई. जय शिवराय ताई. रुपेश दादा थँक्यू सो मच. तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडत आहेत, अजूनही चांगले व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करीन. थँक्यू सो मच दादा, खूप धन्यवाद. मला तुमची कमेंट ऐकून खूप आनंद झाला. शीतलताई म्हणते जेवण झालं, जेवायचं आहे ताई, मिस्टर आले की जेवणार. रुपेश दादा म्हणते ताई मी कर्जतला राहतो. ओके दादा मी वाचला मेसेज. हा योगेश दादा म्हणतात हॅलो मॅम. हॅलो योगेश दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. प्रथमेश दादा म्हणतात काल मी नवीन लेडीज पार्लर काढलो. धन्यवाद दादा माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. आम्ही नक्की जॉईन करू. कुठे काढलं तेच पण सांगा. आशिष दादा म्हणतात 51 लाईक डन. थँक्यू आशिष दादा, स्वागत आहे. आशिष दादा म्हणतात जय भीम जय शिवराय. जय शिवराय जय भीम जय महाराष्ट्र दादा. योगेश दादा म्हणतात खूप छान बोलता तुम्ही. थँक्यू योगेश दादा. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. रोज माझं लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. सुना पिला स्क्रीव दिला. मस्त आहे काय ते. जय महाराष्ट्र म्हणतात. जय महाराष्ट्र. चंद्रकांत साठे म्हणतात 75. काय आहे 75? रुपेश दादा म्हणते मी ओके हा वाचलाय दादा. सुविचरण माटे, हाय सुविचरण दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 60 लाईक होऊन जाऊ दे. 54ला लाईक करा पटकन. आशिष दादा म्हणते मराठीतच बोलायचं. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. आता हिला मी ना काय करू, हाईड करू का? प्रथमेश पाटील ताई तुमचे केस कटिंग करायचे आहेत का? हो दादा येते मी, मे महिन्यात येते केस कटिंग करायला. अमित कौशवाल म्हणतात हॅलो अमित दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं. आपका स्वागत है मेरे चॅनल पे. रुपेश दादा म्हणते ताई ओके वाचला. आशिष दादा म्हणते 142 जण CC वरून बघतात. मस्त ताई. थँक्यू आशिष दादा, थँक्यू सो मच. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे शक्य आहे. प्रथमेश दादा म्हणते ताई तुमचे केस, अरे बापरे किती वेळा तोच मेसेज. दादा मी सांगेन माझे येणार आहे. रोमन रेंजिंग मॅडम तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे. रोमन काय आहे रोमन रेंजिंग? कुठून बोलते दादा नक्की सांगा. आदिती सावंत, हाय आदिती, कुठून बोलतेस? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 54 लाईक्स झाले पाहिजेत. निलेश दादा काही गायब झालो, काही दिसणार नाही. देबाशिष दास,
आपने क्या लिखा है मुझे नहीं पढ़ना आ रहा है, लेकिन आपका नमस्ते, स्वागत है आपका मेरे चॅनल पर. शीतल काळे म्हणतात मला खूप वेळ लागते मराठी टाईप करायला. काही नाही ताई, तुम्हाला जसं जमेल तसं करा. मला खूप आवडेल तुमच्याशी बोलायला. ऋतुजा पाटील, कुठून आहेस ताई तू? ऋतुजा ताई, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तू कुठून आहेस? पण माझं लाईव्ह आता कोकणातून चालू आहे. निलेश दादा म्हणतायत स्वागत आहे सर्वांचे. जर नवीन असाल तर तिकीट काढा, म्हणजे लाईक, सब अँड घंटा वाजवा. बेल आयकॉनवर क्लिक करा मंडळी आणि चॅनलला जॉईन करा आणि लाईक करत राहा. 60 लाईक झाले पाहिजे मंडळी. अरविंद दादा म्हणतात हाय. नंदकिशोर दादा म्हणते आपण मराठी आहोत, त्याचा अभिमान हवा. आपण कोकणातील आहोत. आज मला अभिमान वाटतो. आमच्या शेजारची मुलगी जम्मूपर्यंत पोहोचली. थँक्यू दादा, थँक्यू, खूप खूप धन्यवाद. थँक्यू दादा, थँक्यू. मला खरंच खूप बरं वाटतंय की छान छान कमेंट आता मला येत आहेत, ऐकायला मिळतात. हे माझं भाग्य आहे. आणि मला असं वाटतं काहीतरी मी एक 2-3 महिन्यापासून मी जे लाईव्ह घेते, व्हिडिओ पोस्ट करते, त्याचं मला हे फळ आहे. नंदकिशोर दादा, थँक्यू सो मच. तुम्ही मला खूप लाख मोलाची कमेंट करून मला माझं मन असं आनंदाने हे होतंय. थँक्यू, थँक्यू. नरेंद्र सिंह, हाय नरेंद्र भाई, कहाँ से हो? पुंडलिक दादा म्हणतात, पुंडलिक सावंत म्हणतात हाय. नितेश दादा म्हणतात जय महाराष्ट्र, करा कष्ट नको. नितेश दादा फक्त जय महाराष्ट्र आणि करा कष्ट, एवढंच बोलणार मी. मोहन खान म्हणतात, मोईन खान म्हणतात हॅलो हॅलो मोईन खान. संजया ताई म्हणतात मराठी बोलता बताइए जय महाराष्ट्र. मला मराठी मनापूर्वक मराठी येते. जय शिवराय. जय शिवराय ताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. संजया ताई, थँक्यू सो मच. शीतल ताई म्हणतात खूप सुंदर दिसते ताई. थँक्यू शीतल ताई, तुम्ही पण खूप सुंदर आहात. आपण प्रत्येकाने आपल्याला स्वतःला म्हणायला पाहिजे की मी पण सुंदर आहे, तेव्हा आपल्याला जग सुंदर म्हणेल. मंडळी पटकन लाईक करा यार. 60 मिनिट होत आले तरी 60 लाईक नाही आहेत. आकाश गिरहे, हाय आकाश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. पटकन सर्वांनी 50 लाईक्स करून टाका. आयुष यादव ताई, तुम्ही आता काय शिकतात? दादा मी काही शिकत नाही आहे. हां, एडिटिंग वगैरे शिकते स्वतः मोबाईलवरून. आणि मी हाऊसवाईफ आहे दादा. माझं एज्युकेशन 2015 मध्येच पूर्ण झालं. आयुष दादा, आकाश दादा म्हणतात, आयुष दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आकाश गिरे म्हणतात हाय. प्राज्वल जगताप म्हणते कुठून वहिनी? प्राज्वल दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तसेच मी माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सहदेव दादा म्हणतात आम्ही बीडकर ताई. जय शिवराय. जय शिवराय सहदेव दादा, नमस्कार. कुठून बोलताय? सॉरी, बीडवरून बोलताय ना? स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझं लाईव्ह आता चालू आहे जम्मू काश्मीरवरून. तर इथले टुरिस्ट प्लेस आणि कोकणातील कल्चरल व्हिडिओ असे 2 व्हिडिओ आणि शॉर्ट्स देखील माझ्या चॅनलवर आहेत. तर नक्की एकदा चेक करा. आवडले तर लाईक करा, कमेंट करून सांगा मला. आदित्य के म्हणतात मी आदित्य आनंद. ओके आदित्य आनंद, स्वागत आहे तुमचं. मनेश म्हणतात हाय.
सचिन दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, मी सुधीर कुलकर्णी. सुधीर दादा नमस्कार, स्वागत आहे. पीक 4C कोकण इज हार्ट. हाय, नमस्कार सर्वांना, नमस्कार. पीक प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. 60 लाईक होऊन जाऊ दे. म्हणजे तुम्ही एवढा लाईक 1 तास झाला आणि 60 लाईक पण होत नाही. शैलीश साहिल दादा म्हणतायत हाय. हाय साहिल दादा, नमस्कार. नितेश दादा म्हणतायत मराठी भाषेचा अभिमान असायलाच पाहिजे. येस दादा, मराठी भाषेचा अभिमान असायलाच पाहिजे, पण त्याचा गर्व अभिमान तर असायलाच पाहिजे, पण एखाद्या गोष्टीची अति पण नको. जर आपल्याकडे एखाद्या माणसाला बिचारायला हिंदी बोलतात, आता मी बघते हा माझ्या लाईव्हला, म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना बोलायला समजतच नाही ही मराठी, पण त्यांना आपल्याला मराठी भाषा आवडते, ऐकायला आवडते, म्हणून माझ्या लाईव्हला येतात. तर मी त्यांच्यासाठी हिंदी मी बोलते, कारण समजावं त्यांना. आणि त्या विचारतात ताई आपकी मराठी लैंग्वेज हमें बहुत पसंद आती है. सुप्रिया दीदी म्हणते 100 लाइक प्लीज गाइज. अभी इधर 60 लाइक नहीं हो रहे, देखो ना 57 ऐसे लाइक है. प्लीज सर्वांनी लाईक करा. सागर जय मल्हार, नमस्कार सागर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सागर दादा काय करताय? शिवदास पाडवी इकडे नंदकिशोर दादा, गावी कोण कोण असतं? दादा गावी माझ्या म्हणजे माहेरी आई पप्पा भाऊ आणि बहिणी, आणि सासरी माझी जॉईंट फॅमिली आहे. आम्ही सगळी जॉईंट असतो. एकच चूल आहे आणि 20-22 माणसं आहोत आम्ही. केलं लाईक ताई, थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. गणेश दादा म्हणतायत ABCD लिहित आहेत, थँक्यू दादा, तुमचं पण स्वागत आहे माझ्या चॅनलला. शीतलताई म्हणतात हाय गॉडफादर, हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पूजा दीदी हाय, कैसी हो? गॉडफादर तुम्ही कसे आहात? गॉडफादर म्हणजे काश्मीरमध्ये काय हाल हवाल? 2 दिवस थंडी खूप वाढली आहे दादा, खूप वाढली आहे. गोपाल दादा म्हणतात सब्सक्राइब कर देना भाई, सब्सक्राइब करो सभी लोग. थैंक यू गोपाल भाई, थैंक यू सो मच. आप सबको बोल रहे हो सब्सक्राइब करने के लिए, धन्यवाद. गॉडफादर म्हणते 56 लाईक डन, थँक्यू सो मच. शीतल काय म्हणतात बाय. शीतलताई तुम्ही चाललाय का? संध्याकाळी नक्की या चॅनलला, लाईव्हला चॅनलला जॉईन करा. ज्यांनी ना मला जॉईन केलं आहे त्यांनी प्लीज बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तेजू शेळके म्हणताय हाय ताई. हाय तेजू, तू कुठून आहे? स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज गाय सर्वांनी 60 लाईक करा. कल्पना ताई नमस्कार, काय करतेस माय डिअर ताई? कल्पना ताई मी आहे मस्त, लाईव्ह घेत आहे आणि तुमची सर्वांची वाट बघत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? खूपच ऊन लागलं चेहऱ्याला. सकाळी आज काय नाही खाल्लंय. सकाळी काय नाही दादा आज खाऊ, म्हटलं थोडंसं पोटाला आराम देऊया, कारण काल अंडी खाल्लेलं आहे ना रात्री, त्यामुळे आज पोटाला आराम दिलाय. शीतलताई म्हणतात बाय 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 बाय. शीतलताई संध्याकाळी नक्की भेटूया. नितेश दादा म्हणतात ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक वाढवा, धन्यवाद. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तुमचा मेसेज मी पिन करते. समर्थ नितेश दादा समर्थ म्हणते तो देख सकते हो गाइस, सामने लगा है मालवा एक्सप्रेस का लोकोमोटिव्ह. निलेश दादा म्हणते खूप छान ओळखलात, खूप छान ओळखलात नंदकिशोर दादा, बरे वाटले. ताईबद्दल तुमची स्तुती ऐकून. खूप मेहनत आहे ताई, प्लीज सपोर्ट करा. मराठी माणूस कोकण सोडून जम्मूला जाऊन आपल्यासाठी देशाचे रक्षण करत आहेत. सपोर्ट. थँक्यू दादा, थँक्यू. काम करतात आणि त्यांना माझं सबली ठेवण्यासाठी हा माझं हे आहे की मोटिव्ह आहे, आणि त्यांना व्यवस्थित सपोर्ट करायचा हे माझं आहे. तर हेच माझं ध्येय. मी त्यांची सेवानिवृत्त होईपर्यंत मी त्यांना असाच सपोर्ट करत राहावे, ही फक्त आशीर्वाद द्या तुम्ही मला. दिव्याताई म्हणतात माझा भाऊ आर्मीमध्ये आहे, तो आहे काश्मीरमध्ये आहे, रजौरीमध्ये आहे.
ओके दिव्याताई, खूप छान. खरंच दादांना सांगा आम्ही पण आहोत. जर भेटायचं असेल तर या जम्मूला, आम्ही भेटू नक्की. आणि काळजी घ्यायला सांगा, खूप थंडीचे दिवस आहेत इथं. आणि दिव्याताई तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. एस के चौहान म्हणते राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. एस के चौहान थँक्यू सो मच. सर्वांनी प्लीज 60 लाईक होऊन जाऊ दे मंडळी. हर्षबाई म्हणतात सुप्रिया दीदी बोल रही है राधे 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 राधे. सुप्रिया दीदी प्लीज सब लाइक्स कर दो. वाव 60 लाईक हो गए है. 60 लाईक झाले आहे. थँक्यू सो मच मंडळी, थँक्यू सो मच. प्रकाश दादा म्हणतात नंदकिशोर दादा म्हणतात बरं जेवून येतो. ओके दादा, नंदकिशोर दादा जेवा जेवा, आरामात जेवा. आणि थँक्यू सो मच तुम्ही मला खूप सपोर्ट केल्याबद्दल. नंदकिशोर दादा म्हणतात खरंच फार समाधान वाटलं, सगळे एकत्र असतात ते. हां दादा खरंच. आमचे म्हणजे काका आहेत, म्हणजे माझे सासरे आहेत, मधले सासरे, त्यांचा खूप मोठा वाटा आहे यात, की त्यांनी पूर्ण कुटुंबाला एकजूट ठेवलंय आणि असंच आमचं कुटुंब एकजूट राहावं. प्रकाश दादा म्हणतात काय करते ताई. प्रकाश दादा माझं लाईव्ह चालू आहे आणि प्लीज सर्वांनी पटकन लाईक करत राहा. पूजा दीदी बोल रही है दी हो गए 60 लाईक. थँक्यू सो मच. दिव्या दीदी बोल रही है, दिव्याताई म्हणतात मी बोलते सिंधुदुर्ग सावंतवाडीमधून. अरे वा, सिंधुदुर्ग सावंतवाडीमधून बोलते. थँक्यू सो मच दिव्या. मी पण 2 वर्षापूर्वी सावंतवाडीतलाच राहायची. हे काय ते राजरत्न कॉम्प्लेक्समध्ये राहायची मी पण. नितेश दादा म्हणतात मी पण आर्मीचा फॉर्म भरला आहे, मला आर्मीचा अभिमान आहे. नितेश दादा तुम्हीही लागाल बघा. बेस्ट ऑफ लक, बेस्ट ऑफ लक दादा. खरंच खूप म्हणजे जो मेहनत करतो त्याला लागणारच बघा. लवकरात लवकर मंडळी लाईक करा. मैं जा रही हूँ दीदी बाय, लाईक कर दिया है. थँक्यू पूजा दीदी, थँक्यू सो मच. नितेश दादा नक्की तुम्हाला आर्मीमध्ये जॉईन व्हाल बघा, आमचा सर्वांचा आशीर्वाद आहे. आणि सर्वांनी प्लीज काळजी घ्या एकमेकांची. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करत राहा. पूजा दीदी बोल रही है ओके बाय बाय बाय. पूजा दीदी टेक केअर. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, कमेंट करत राहा. मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. निलेश दादा मध्ये आम्ही आहोत सर्व ताई सोबत. तू सांगितल्यापासून बाप्पाकडे आम्ही सर्व आमच्या जवानांना सुरक्षित ठेव हे दिवा लावताना बोलत आहोत. थँक्यू सो मच निलेश दादा. खरंच म्हणजे एकाने जरी सांगितलं ना हे की आपल्या जे जवान आहेत त्यांना सुखी ठेव, सुरक्षित ठेव, तर खरंच खूप म्हणजे प्रार्थनेमध्ये खूप ताकद असते दादा. म्हणजे एका आता मी इथं 50 माणसं होती, त्याच्यातली 10 माणसांनी जरी ऐकलं आणि त्या 10 माणसांनी 10 माणसांना सांगितलं, त्या 10 माणसांनी, तर असं कितीतरी माणसं एकत्र होतील आणि हीच गोष्ट घडेल आणि आपले जवान बघ एकदम सुरक्षित असतील आणि आपला देशही सुरक्षित असेल. खूप बरं की मी सांगितलेली एक गोष्ट म्हणजे घडली. थँक्यू सो मच. दिव्याताईमध्ये तुमचे मिस्टर कोणत्या युनिटमध्ये आहेत सांगा, मी सांगेन माझ्या भावाला, तो भेटणार. तुम्ही कुठे राहता ताई. दिव्याताई तुमचा भावाचा नंबर वगैरे मिळेल का, मग मी जॉईन व्हायला सांगते यांना. दिव्याताई तुमच्या भावाचा वगैरे नंबर असेल ना तर द्या, मग मी फोन करायला सांगते. उत्तम मुसळे हाय हाय उत्तम दादा नमस्कार. अहो कुठून म्हणतायत. मी कोकणातून. नितेश दादा म्हणतायत बाय ताई. बाय दादा, चाललात का तुम्ही. थँक्यू सो मच आलात त्याबद्दल. फिरोज खान म्हणतायत हाय नमस्ते.
दिव्याताई म्हणते चालेल ओकेच. मला तुम्ही तुमच्या दादांचा नंबर द्या, मी माझ्या मिस्टरांना ना कॉन्टॅक्ट करायला सांगेन. अंजली मेगार, कुठून बोलत आहात? अंजली ताई मी कोकणातून बोलते, पण लाईव्ह माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनल. तर प्लीज लवकरात लवकर सर्वजण जॉईन व्हा. साहेबराव वाकटे म्हणतात हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. 62 लाईक डन, थँक्यू सो मच. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. अंजली ताई म्हणतात हाय. हाय अंजली ताई, कुठून बोलताय नक्की सांगा. ला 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 ला. तुमचे मिस्टर कोणत्या पोस्टवर आहेत आर्मीला? दिव्याताई हे ना मी असं नाही सांगू शकत ना, थोडंसं ते रिस्की आहे. दादांना पण तुमच्या माहिती असेल की असं लाईव्हवर सांगणं थोडंसं हे आहे. त्यामुळे तुम्ही दादांचा जर नंबर दिलात ना तर मी यांना कॉन्टॅक्ट करायला नक्की सांगेन. असं मी एक्सपोज नाही, म्हणजे असं सांगू शकत नाही मी इथं लाईव्हमध्ये पोस्ट किंवा युनिट वगैरे काही सांगू शकत नाही. तुमच्या दादांनाही माहिती असेल ह्या गोष्टी, त्यामुळे तुम्ही मला नंबर द्या मग मी सांगेन. आणि अनिक भाई बोल रहे कौन सी लैंग्वेज है? अनिक भाई मेरी ये लैंग्वेज है मराठी, लेकिन आपके लिए मैं हिंदी में बात कर सकती हूँ. दिव्याताई म्हणतात ठीक आहे. सॉरी दिव्याताई, सॉरी नका बोलू, पण आहेत मी आता माझ्या मिस्टरांसोबत राहते ना, त्यामुळे मला माहिती आहे. सगळं नाही सांगू शकत ना मी इथं लाईव्हला, म्हणून. दिव्याताई मला इंस्टा वगैरे तुमचं असेल तर मला सांगा, मी तिथं तुम्हाला मेसेज करेन. शिवा दादा नमस्कार. हाय, कुठून बोलताय शिवा दादा? राधे देवलकर, अहो कुठून? नमस्कार राधे दादा, नमस्कार. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज पटकन सर्वांनी डबल टॅप करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, तर एकदा पहा. आणि प्लीज सर्वांनी डबल टैप करा. आप कहाँ से हो? अनिक भाई बोल रहे हैं, मैं महाराष्ट्र से हूँ अनिक भाई. माधुरी दीदी नमस्ते. माधुरी दीदी नमस्ते, कुठून बोलताय तुम्ही? हाय. हनुमान दादा नमस्कार. ओ नमस्कार हनुमान दादा, कसे असाय? भाई गायब झालाय तुम्ही मगाशी लाईव्ह वरसून. दिव्याताई म्हणते तुम्ही सिंधुदुर्गमध्ये कुठे राहता? दिव्याताई मी कुडाळला. विकास म्हात्रे म्हणते दिवा काय? विकास दादा स्वागत आहे. शिवाजी दादा म्हणतात हाय. हनुमंत दादा सिंधुदुर्गात खय? कुडाळ दादा, सिंधुदुर्ग कुडाळ. हनुमंत दादा गाव खयचो? आता काय सगळ्यांका खयचो सांगा. सगळ्यात मी लाईव्हवर नाही सांगू शकणार ना दादा. कुडाळ सांगितले, मानगाव कुडाळ. माधुरी ताई म्हणतस शंभो कडून नमस्कार. माधुरी ताई नमस्कार. हे देवा, कुडाळात खय, मानगावात खय? तुम्ही खायला ते सांगणारच नाही आणि माका सगळं विचारतात खय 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 खय. हनुमान दादा म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. 70 लाईक प्लीज, 70 लाईक करा पटकन करा. अजिम शिकाळकर अजिम दादा नमस्कार, स्वागत. ते मला नाही कळत आहे. काही विशेष बातमी आहे का? कुठली दादा बातमी? विशेष बातमी राजकारणाची तर मला काही माहिती नाही. राजकारणाचा आणि आमचा काही संबंध नसतो. बाकी काय चाललंय ठीक. माधुरी ताई म्हणतायत तुम्ही खूप छान दिसता. थँक्यू ताई, थँक्यू. तुम्ही पण खूप छान दिसता ताई. जिशन शेख ताई नमस्कार. जिशन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी 70 लाईक्स होऊन जाऊ दे. 63 नंबरला लाईक करा, पटकन करा. कोण करते पाहूया. आणि त्यांनी मला थंब करा.
हनुमान दादा म्हणतात मी मालवणचो. ओके, तुम्ही मालवणचे असाय काय? खूप छान. दिव्याताई म्हणतात तुम्ही इथे कधी येणार कुडाळला सांगा, मी नक्की भेटेन तुम्हाला. ओके ताई, नक्की सांगेन, नक्की सांगेन मी तुम्हाला. उलट मी सावंतवाडीत येऊन भेटेल तुम्हाला, नो टेन्शन. राधे देवलकर म्हणतात कोकणचे निसर्ग सौंदर्य खूप छान वाटलं, मी आलो होतो फिरायला. ओके दादा, मग तुम्ही कुठले आहात देवलकर दादा, तुम्ही कुठले आहात? कोकणात खूप छान आहे, पावसात तर खूपच मजा येते पावसात. मालवण देवली खालची. ओके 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 दादा, नक्की भेटू कधीतरी. हनुमान दादा, दिव्याताई म्हणतात ओके ओके. दिव्याताई चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे कसं आपण ह्याच्यामध्ये राहू, टचमध्ये राहू, आणि जेव्हा मी गावी येईन ना तेव्हा तुमच्याशी भेटेन. हनुमंत दादा म्हणतात मालवणी बोला थोडा. मालवणी पण बोलते दादा, मालवणी बोलणारा व्हाय ना माणूस, नाही तर कोणाक समजणार नाही ना. मालवणी माणूस भेटला की मालवणी पण बोलतंय, हिंदी वाद भेटला तर हिंदी बोलते, मराठी भेटला की मराठी बोलतोय. माधुरीताई म्हणतात गाणे म्हणा शिवाजी महाराजांचे प्लीज. शिवाजी महाराजांचे गाणं कुठलं म्हणू? त्याच्यासाठी ना ताई प्रॅक्टिस पाहिजे. हा, शिवाजी महाराजांचं गाणं म्हणणार आहे म्हणजे मला प्रॅक्टिस पाहिजे व्यवस्थित. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. एवढंच म्हटलं. हा ताई. भक्ती दाई म्हणते ताई तुम्हाला चंद्रकोर टिकली खूप छान दिसत आहे. धन्यवाद भक्ती ताई, थँक्यू सो मच. काय करताय, जेवलात का? हनुमान दादा आणि माधुरी ताई, मी नक्की नेक्स्ट लाईव्ह मध्ये नक्की म्हणेन, प्रॅक्टिस करून येईन आणि म्हणेन. शिवचरण दादा म्हणतात हाय शिवचरण दादा. राधे देवलकर म्हणतात आम्ही परळीकर बीड येतील. ओके दादा, बीड येथील आहात का? खूप खूप धन्यवाद. निलेश दादा म्हणतात मस्त. निलेश दादा कुठे आहात तुम्ही, बोलत नाही. जेवताय का निलेश दादा? निलेश दादा जेवताय काय? तलवारीची बात हे मराठी वीर दौलले साथ. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि लवकरात लवकर 70 लाईक्स करा पटकन. फडा फडा शिवबानं अफजल खानाला फोडलं हे गाणं म्हणा. हो माधुरी ताई, हे म्हणेन मी. फडा फाडलं. ओके ओके ताई, मी हे गाणं म्हणेन, प्रॅक्टिस करून म्हणेन. भुताटकी ना हय मी आज. ओके, भुताटकी असं का? मला भूतानी झपाटलं, मला भूतानी झपाटलं. निलेश दादा काय झाला आज, कशाक भुताटकी झालंस तू? मालवणी माणसाई सर खूप भेटली होते ते बघ. हनुमान दादा होते मालवणचे. माझ्या हरणीला कार भरणीला भूतानी झपाटलं. मंडळी लवकरात लवकर जॉईन. माधुरी ताई म्हणतात बाय ताई. बाय माधुरी ताई, नक्की परत लाईव्हला भेटूया आणि म्हणूया गाणी छान छान. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मधुताई म्हणतात हो ओके. दिव्याताई म्हणतायत ओ ताई भेटा माका नक्की सावंतवाडी, सबस्क्राईब करून ठेवलंय मी तुका. ओके, जेव्हा ना मी सावंतवाडीकडे येईल ना की फक्त एक कमेंट करून ठेव माझ्या व्हिडिओवर वगैरे. आणि जर मी कधी म्हणजे मे मध्ये
वगैरे येईन ना तेव्हा मी तुका म्हणजे लवकरात लवकर जॉईन. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा, कुठून बोलताय तेही सांगा. वाव, कोथिंबीर येते आता. दिव्याताई म्हणतात ओके चालात. दिव्याताई जेवलं मा? हर किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती, हर किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती. भक्तीताई म्हणतात काय करत आहात ताई? काय नाही ताई, मिस्टरांची वाट बघते, जेवायला कधी येणार त्याची. काय करणार, लवकर येत नाही ना, कामामुळे जमत नाही त्यांना यायला. त्यामुळे असं टेरेसवर राहून वॉकिंग पण करते, जेवायच्या आधी वॉकिंग होते माझी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि कमेंट करा लवकरात लवकर. हर किसी को नहीं ताई, क्यों किसी को. ओके, क्यों किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती. दादा, क्यों किसी को लाइव के बदले लाइक नहीं मिलते. क्यों किसी को लाइव के बदले लाइक्स नहीं मिलते, क्यों किसी को के बदले वॉच टाइम नहीं बढ़ता. खेडच्या मळ्यात असाच हनुमान दादा, खेडच्या मळ्यात नाही, जम्मू काश्मीरच्या टेरेसवर असोय. निलेश दादा म्हणतो ये बात ये बात ये बात. मंडळी कमेंट करा, 70 लाईक्स प्लीज यार. इथं थांबलात तुम्ही 63 ला. मिलेंगे मिलेंगे, गाना ठीक से बोलो. ठीक से गाना तो सब बोलते हैं यार, टेढ़ा मेढ़ा गाना बोलने वाले कम होते मेरे जैसे. शुभ शुभ म्हणतात तुला जादू टोणं येतं का? येस, मला सगळं येतं. आता मी जादू टोना करणार आहे की माझे वॉच टाइम, सबस्क्रायबर सगळे वाढू दे. ओम भट स्वाहा. अरे नाही वाढत आहेत यार. यार आम्ही कोकणातली असो, जादू तोंडात करणारी थोडीच असो. काय यार शुभ दादा, तू काय येता? आणि का मेन म्हणजे ना मंडळी, मी ऐकलंय आता एक सिरियस पार्ट सांगतोय की काळा जादू वगैरे असताना गाराना घाल ताई, रात्रीच खेळ चाले. हा चोळा झाला गोळा, वारा ही शांत आहे. पुढे काय ते विसरली, जाऊ दे. निलेश दादान बोलले की गाराना घाल. देवा महाराजा नको बाबा, माका अलाव नाही गाराना घालू. उगाच कोणा मरू दे. आपण ब्लॅक मॅच काय तर जादू टोनाबद्दल बोलूया. कोकणवी माणसा, कोकणची माणसा, आम्ही कोकणची माणसा असो. रात्रीचा खेळ झाले ह्यो सिरियल बघितला कोणी? माझ्या घरापासून ती 15 किलोमीटरवरच होती. माझं लग्न झालं तेव्हा चालू होती ती 2016 मध्ये, नंतर परत एकदा चालू झालेली. तर जादू टोना वगैरे ना असं काही करूचं नसतं. जेव्हा आपण जादू टोना दुसऱ्यावर करतो ना, थोड्या वेळासाठी आपल्यासाठीच, आपल्याबद्दल आपणाक त्याचं फायदा होता, पण नंतर आपणाकच त्या गोष्टीचा त्रास होतो जादू टोना करतात तेव्हा. त्यामुळे असल्या भांड्यात कोणी पडा नको. मेहनत करा, कष्ट करा. कोकणमध्ये जास्त आहे असं ऐकलात.
ऐकलंय. ओके, कोकणमध्ये असतं असं बोललात. कोकणमध्ये देव असतात. जादू टोना करणारे खूप कमी असतात मंडळी. प्रकाश माने म्हणतात हाय हाय. प्रकाश दादा प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. एकदम बरोबर बोललीस ताई. येस, जादू टोनाने काही होत नाही दादा. जेव्हा आपण वेतोबा हा देव आहे, जादू टोना नाही आहे. वेतोबा हा देव आहे. आपल्या गावचे रक्षण करतो वेतोबा. समजलं दादा? वेतोबा असतो ना, तो आपल्या गावाचं रक्षण करतो. आपल्या वेशीचं, आपल्या पूर्ण गावाचं रक्षण करतो. प्रकाश म्हणे मी प्रकाश नेहमी प्रकाशची मुलगी आहे. ओके, प्रकाश दादा ही प्रकाशची मुलगी आहे. ओके, असंच म्हणताय का? प्लीज सर्वांनी 63, 64, 65 पर्यंत लाईक करा पटकन. आता ऊन कंप्लीट झालंय बघा. आता नाही बसायचं उन्हात. ला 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 ना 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 ना. सॉरी सॉरी. प्रकाश म्हणते मी त्यांची मुलगी आहे. ओके, स्वागत आहे तुझं. प्लीज लाईक कर चॅनलला. दिव्याताई म्हणतात वेतोबा देवाची माया आम्हाला सिंधुदुर्ग विष विष विषयांवर कायम आहे म्हणून आम्ही एवढे सुखात आहोत. बरोबर बोललीस दिव्याताई. देव आहे म्हणून आपण आहोत. निलेश दादा म्हणते थोडा इंटरव्ह्यू घेऊ का ताई तुझा देव या टॉपिकवर. हा घे की. दिव्याताई म्हणतात आवाज नाही येत. म्यूट केलेला ग, घर आतमध्ये आली ना त्यामुळे. घे घे दादा. माहिती असेल तेवढंच सांगे ना. दिव्याताई म्हणतात स्किन केअर रुटीन चालू आहे का? स्किन केअरला मी काही नाही ताई वापरत. फक्त मॉइश्चरायझर वापरते बस. तो पण ह्याचा ओलोवेराचा. बाकी काय नाही करत चेहऱ्याला. आता ते मी उन्हात बसली ना त्यामुळे इकडे इकडे लाल झालंय. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. निलेश दादा देव म्हणजे काय ताई? दादा देव म्हणजे काय असतं दादा? तर आपण ज्याच्यावर श्रद्धा ठेवतो आणि मला आपल्याला माहिती आहे की आपला हा देव आहे म्हणून आपण जगातली कुठल्याही संकटावर मात करू शकतो. तो असणारा विश्वास म्हणजे देव असा असं माका वाटतं. कारण माका तर देवाचे खूप अनुभव इलेले असतात की आता जेव्हा वॉर झालेला तेव्हा आम्ही इकडे होतो आणि काय एका क्षणामध्ये काय होत ह्या सांगाक येत नव्हता. त्यावेळी जो माका अनुभव इलो ना त्या अनुभवाक मी देव म्हणू शकतोय. देव असतो तर मंदिरात लहान मुलींवर अत्याचार का होतो?
याचं उत्तर दादा आहे की जी दानवी वृत्ती आहे ना, ही त्याला जबाबदार आहे. देव नाही याला जबाबदार. कारण एवढी माणसं आता मला सांगा दादा, देवाने हा विचार करून आपल्याला पृथ्वीवर पाठवलं असणार का? आता बघा, आई वडीलच जेव्हा जन्म देतात मुलांना, तेव्हा आई वडील हा विचार करतात का की माझा मुलगा असा जाऊन असा वागेल? ते पण चांगल्या मनानेच आपल्याला जन्म घालतात ना. मग देवाचं पण तसंच आहे की देव आपल्याला चांगल्या मनानेच आपल्याला जन्माला घालतो ना. तर मला पण असं वाटतं की यार, ह्या गोष्टीचा आपण देवाला दोष नाही द्यायला पाहिजे. दोष द्यायचा असेल तर त्या माणसांना द्या ज्यांनी हे कृत्य केलंय, आणि त्यांच्या विचारांना द्या. त्यांचे आई वडील पण असे नसणार, की आई वडील पण खूप चांगले असणार. त्यांच्या आई वडिलांचा यावर दोष नसतो असं मला वाटतं. ऋतिका ताई म्हणते, रितिका नाव घ्या. हाय रितिका. सेंगर नावाचा माणूस अत्याचार करून तो बाहेर फिरतोय. मग ह्याला न्यायव्यवस्था जबाबदार आहे दादा. मग ह्याला आपण नाही, देवाला नाही दोष देऊ शकत यार. देव माणसांना समसमान म्हणजे ह्याला वेगळं त्याला वेगळं असं नाही हे करत. प्रत्येकाला एका भावनेतच बघतो. पण माणसं बिघडली आहेत आता. पहिला आता हा युग आहे ना, तो कलियुग आहे, आणि ह्याच्यानंतर पृथ्वीच संपणार आहे मंडळी. बरोबर ना, पृथ्वी संपणार आहे. कारण माणसाने एवढे घाण कृत्य करून या पृथ्वीवर ओझळ केलंय ना, की देवही कंटाळला असेल या गोष्टींना. खरंच दादा, खरंच अशा माणसांना असं खरंच जन्म भेटूच नाही. अशा माणसांना जन्म का भेटतो हेच मला कळत नाही मेन म्हणजे. अविनाश दादा म्हणतात हाय. आणि त्या अशा अशा कित्येक मुली आहेत ना, ज्या न्यायासाठी हे करतात, आणि त्यांचे आई वडील म्हणजे आई वडील पण याचना करतात न्यायसंस्थेकडे की आम्हाला न्याय द्या, पण अजूनही त्यांना न्याय मिळत नाहीये. त्या दिवशीच मी एक न्यूज वाचली, आणि या न्यूज असं माझ्या डोक्यात जातात की बापरे, म्हणजे माणसं अशी काय वागू शकतात. त्या दिवशी तर म्हणजे नवोदय विद्यालयातली, म्हणजे ते नवोदय विद्यालयामध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी शाळेतून किती म्हणजे अभ्यास करावा लागतो, तेव्हा ती मुलं ती एक्झाम पास होतात आणि नवोदय विद्यालयामध्ये त्यांना भरती मिळते. तर तर मला असं वाटतं की त्या मुलीला ना म्हणजे तिने आत्महत्या केली असं डिक्लेअर केलं. पण यार, एवढी छोटीशी 5वी-6वीतली मुलगी आत्महत्या का करेल, ह्याचं तर कारण पाहिजे ना. मग ही माणसं जबाबदार आहेत दादा. एस म्हणतायत, तुमचं म्हणणं आहे का चांगला झाला तर देवामुळे आणि वाईट झाला तर माणसामुळे? नाही, असं काही नाही आहे. खरं सांगू दादा, देवामुळे नाही होत, हे माणसांमुळेच होते. वाईट कृत्य पण माणसांमुळेच होतं, पण देवामुळे आणि चांगलं कृत्य पण माणसांमुळेच होतं. पण जेव्हा आपण चांगलं आपल्या आयुष्यात घडतं तेव्हा देवाला चांगलं म्हणतो, आणि जेव्हा वाईट घडतं तेव्हा आपण माणसांना वाईट म्हणतो. असं आहे. बाकी तर मला असं वाटतं की करता घडवता म्हणतात ना देव आहे, पण हे सगळं माणूसच घडवतो ना चांगलं वाईट. मग देवाला दोष का देतात? गौरव म्हणतात जय शिवराय. जय शिवराय दादा, नमस्कार. देव वगैरे काही नसतो, आपण आपल्यासाठी लढावं लागतं. हां, हे तर आहे. पण दादा, जेव्हा माझं तर मी असं म्हणून चालते की म्हणजे आपण जेव्हा श्रद्धा ठेवतो ना देवावर, माझा तर विश्वास आहे, खूप आहे देवावर विश्वास. पण मी असा विचार करत नाही की हां बाबा, आज माझ्यासोबत वाईट घडलं म्हणजे ते देवाने केलं. वाईट घडलं म्हणजे ते देवाने केलं, चुकीचं घडलं म्हणजे ते चांगलं केलं म्हणजे ते देवाने केलं. मी हे दोन्ही गोष्टी नाकारत आहे की म्हणजे वाईट देव करतो, चांगलं पण देव करतो. श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही श्रद्धा ठेवा देवावर. नवनाथ दादा म्हणतात जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय. निलेश दादा म्हणते, ताई तुम्हाला इतका चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आहे यूट्यूबमधून, तुम्ही तुमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय प्रयत्न करत आहात?
माझ्या लाईव्हलाच मी जास्त करून गोष्टी ह्या सांगत असते. म्हणजे जे मला वाटतात ना ते मी पोचवते, बाकी काही नाही. आणि मी मोठी काही संत किंवा मोठ्या विचारांची अशी नाही. पण जे माझ्या बुद्धीपर्यंत येतात विचार ते मी फक्त सांगते, की देवावर श्रद्धा ठेवी. कारण देव आहे आणि आम्ही कोकणातली आहोत. त्यामुळे मला असं वाटतं, की आम्ही देवाशी खूप जोडलेले आहोत. बाकीच्या म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या आता महाराष्ट्रात कितीतरी जिल्हे आहेत, त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून येतात. पण आम्ही सिंधुदुर्गातलं तर मी मोस्टली सांगते, की आमचं देवाशिवाय पान पण हलत नाही. खरं सांगते दादा, आमचं देवाशिवाय पान पण हलत नाही. आणि म्हणूनच मी मी जेव्हा लाईव्ह घेते ना, तेव्हा माझ्या माझ्या मनाला आणि माझ्या डोक्यापर्यंत जे विचार येतात ते नक्की मी सांगते, की यार तुम्ही जेव्हा आता माझ्या लाईव्हला किती माणसं येतात, किती बॅड कमेंट असतात, एवढे बॅड कमेंट असतात. मग त्या त्यांच्या घरातले काय एकदम बेवारस असतील किंवा एकदम घाणेरड्या ह्याच्यातले असतील का? नाही ना, हे पण चांगल्याच घरातले असतात, पण त्यांचे विचार ते समाजासमोर दाखवू शकत नाही. म्हणून हे इथं इथं त्यांना कोण ओळखत नाही, म्हणून इथं येऊन दाखवतात ते फालतू विचार. पण ही पण लोकं चांगल्या सभ्य घरातलीच असतात आणि त्या सभ्य चेहऱ्यामागे हे चेहरे असतात, असं मला तर वाटतं. आणि जेव्हा जेव्हा माझं लाईव्ह असतं तेव्हा जेव्हा मला चांगल्या गोष्टी माझ्या मनात येतात तेव्हा मी ते समोर मांडते. आणि हे यूट्यूब मला मला वाटतं त्याच्यासाठी आहे. तर थँक्यू, तुम्ही मला सर्वांनी वेळ दिला. माझं बोलणं ऐकायला, बोलणं माझं मांडायला आणि तुम्ही ऐकताय सर्वजण. खूप खूप धन्यवाद मंडळी, खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. तुम्हाला मंडळी काय वाटतं? काही जणांना वाटतं की देव नाही आहे, काही जणांना वाटतं की देव आहे. मग चांगलं करतं तो पण देवच असतो आणि वाईट करतं ते पण देव असतो. तुमचं काय म्हणणं आहे मला प्लीज सांगाल का? मला तर असं वाटतं की देवाने आपल्याला जन्म दिलाय. चांगलं आणि वाईट करणं हे आपल्या हातात आहे आणि त्याच्यानुसारच आपल्यासोबत जे आपलं कर्म घडवत असतं हे सगळं. आज तुम्ही कोणासोबत तरी वाईट केला, आज तुम्ही वाईट केलात त्याच्यासोबत, पण दुसरे 4 दिवस तुमचे चांगले निघून जातील, पण त्या कर्माची तुम्हाला परतफेड तर करावीच लागणार. तो देव पण नाही रोखू शकत ना. आणि तेच सांगते, की प्रत्येकाचं सेल्फ ठरवतं, की कर्म ठरवतं, की तो त्याचं आयुष्य पुढे कसं जाणार आहे. आता मी असा विचार करते, माझं नेहमी डोक्यात असतं, मी कोणाचं वाईट केलं नाही, माझं वाईट होणार नाही. मी हे कायम, कायम म्हणजे कायम. माझे मिस्टर जेव्हा सकाळी उठतात ना, तेव्हा पहिला नमस्कार त्यांचा देवाला असतो. अंधश्रद्धा नाहीये, श्रद्धा आहे म्हणून. तुम्हाला काय वाटतं मंडळी? बरोबर की चुकीचं आहे मी बोलते ते? प्लीज सर्वांनी सांगा मला. नवनाथ दादा म्हणत होते, जय भवानी जय शिवराय. नमस्कार दादा. नवनाथ दादा कुठून बोलताय तुम्ही? नक्की सांगा. येस दादा, तुम्ही आहात का लाईव्हला? गौरव दादा, तुम्ही पण आहात का लाईव्हला? प्लीज कोण कोण लाईव्हला आहे आणि हे माझं बोलणं ऐकताय? निलेश दादा, मला वाटते तू जे सांगितलेस तसे एक शक्ती आहे, त्यावर जर श्रद्धा असली तर. कारण कुठलीच बाजू ही एकतर्फी नसते. जिथं वाईट असतं तिथं चांगलं असतं, जिथे देव असतो तिथं राक्षस असतो, जिथं कर्म असतं तिथं पापही आहे. त्यामुळे या गोष्टी मला तर अशा वाटतात. मंडळी तुम्ही काहीच कमेंट करत नाही आहात, काहीच सांगत नाही आहात. म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? मी असा विचार करू का, मी सांगते ते तुम्हाला पटतंय का? भक्तिताई म्हणताय हो पटतंय. थँक्यू भक्तिताई, थँक्यू सो मच. खरंच कधीतरी प्राचीन ग्रंथात असं लिहिलं आहे की ओके. अभिषेक दादा नक्की सांगा. निलेश दादा म्हणताय सगळे थंडगार. कमेंटच नाही करणार. अभिषेक दादा काहीतरी सांगू इच्छितात तर आपण ताही ऐकूया. सांगा अभिषेक दादा. असं काहीतरी आपल्या ग्रुपवर असं काहीतरी बोलणं असायला पाहिजे की फक्त पशुपतीनाथ महादेव हे आपले देव होते. ओके.
बरोबर. महादेव हे देवों के देव है. बरोबर ना दादा? माझा नवरा आहे आर्मी मॅन. आर्मी पर्सनॅलिटी. आय लव्ह आर्मी पर्सनॅलिटी. निलेश दादा म्हणतात होय बरोबर. खरंच आपले महादेव शंभू हे आपले पहिले दैवत आहेत. म्हणजे ते आपले देवांचे देव आहेत. आणि पशुपतीनाथ. आणि खरंच यार, म्हणजे देवांनी पण असा विचार नाही केला असेल की या पृथ्वी तलावर एवढ्या घाणेरड्या गोष्टी पण घडतील. चांगल्या तर घडतातच आहेत, त्याची काही हेत नाही, पण वाईट गोष्टी पण एवढ्या घडतील असं देवाने पण विचार केला नसेल. थँक्यू मंडळी, तुम्ही सर्वांनी छान रिस्पॉन्स दिला माझ्या आजच्या लाईव्हला. पण थँक्यू सो मच. आज संध्याकाळी आपण 7:30ला भेटणार आहोत. तर अजून कोणाला बोलायचं आहे तर प्लीज पटकन कमेंट करा, म्हणजे मी थांबेन, नाहीतर मी आता लाईव्ह संपवते. ओ मेरा भोला है भंडारी करे शंभू की सेवा. नाही काय ते, ओ मेरा भोला है भंडारी करे शंभरी शंभुनाथ रे. हाँ, ओ मेरा भोला है भंडारी करे नंदी की सवारी शंभुनाथ रे, ओ शंकरनाथ रे. तुमची कोणत्या देवावर श्रद्धा आहे? देव एकच आहे दादा, देव एकच आहे. मला असं देवांमध्ये डिव्हिजन करता येत नाही मंडळी. नो, ते नाही करू शकत. विलास दादा म्हणते जय श्रीराम ताई, लाईक केली. थँक्यू, थँक्यू सो मच. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच, तुम्ही चॅनलला आलात, कमेंट केलात. बाय बाय, टेक केअर. बाय निलेश दादा, मी आता लाईव्ह संपवते. तू आहेस का चॅनलला? बोलायचं आहे का अजून कोणाला? विकी शिरसाट. हाय विकी शिरसाट, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला जॉईन व्हा, संध्याकाळी आपलं लाईव्ह असणार आहे 7:30ला. रुपेश दादा म्हणतात बाय ताई. बाय बाय प्लीज दादा. मग मी काय करू, शंकर की कृष्ण? नाही दादा, देवावर विश्वास ठेवा. देव हे 36 कोटी देव आहेत आपले, सगळ्यांवर विश्वास ठेवा. रुपेश दादा म्हणतात बाय. भक्तीताई म्हणतात बाय ताई. बाय बाय मंडळी, सर्वांना बाय बाय. संध्याकाळी भेटा. टेक केअर. एज्युकेशन हब म्हणतात आपला एकच देव होता महादेव. येस येस, आपला देव एकच होता महादेव. पण मला त्यांनी विचारलं की तुम्ही कोणत्या देवावर श्रद्धा ठेवता. पण असं नाही, देव हे सगळे एकच आहे, फक्त आपण श्रद्धा ठेवायची फक्त देवावर. बाकी ब्राह्मण लोकांनी पैसे कमवण्यासाठी बनविले. हो का दादा? असेल असेल. बाय बाय. बाय प्राची. किरण दादा नमस्कार. अन्न ग्रहण केलं का? हो प्राची, किरण दादा, मी आता लाईव्ह संपवते. जेवण वगैरे आता जेवायला येणार आहेत मिस्टर. जेवण होणार आहे आता आमचं. तुम्ही पण या जेवायला प्लीज. जायच्या आधी डबल टॅप करून जावा. आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय. प्राची बोलते. संध्याकाळी सर्वांनी या. किरण दादा या. रुपेश दादा म्हणतात माझा रिप्लाय नाही दिला. काय होता दादा? बघते आम्ही प्लीज. बाय ताई म्हणताय. ओके रुपेश दादा, बाय बाय. बाय बाय म्हटलं ना मी, सर्वांनाच बाय बाय म्हटलं. थँक्यू सो मच सर्वांनी आलात त्याबद्दल.
टेक केअर. रुपेश दादा, प्राची, किरण दादा, एज्युकेशनल हब बाय बाय. प्रिन्स पाटील बाय बाय. एज्युकेशन हब बाय बाय. निलेश दादा बाय बाय. भक्तीताई बाय बाय.